सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। आंबोली घाटात मुख्य धबधबा परिसरात दगड रस्त्यावरती कोसळले। सुदैवाने यात मोठी हानी झाली नाही। वर्षा पर्यटनाला सुरुवात झालेली असताना घडलेल्या या घटनेमुळे पर्यटकात भीती निर्माण झाली आहे। आंबोली घाटात मुख्य धबधब्याच्या परिसरात हे दगड कोसळले। यामुळे काही काळ रस्ता बंद झाला होता। येथील उपस्थितांनी रस्त्यावरील हे दगड बाजूला केले असून वाहतूक सुरळीत करण्यात आल्याची माहिती गिळे सरपंच सागर डोकरे यांनी दिली। आज सकाळी ही घटना घडली। सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दगडग्रस्त काही भागात दक्षता घेण्याबाबतचा स्पॉट पंचनामा नुकताच कोकणसातकडून करण्यात आला होता। या संबंधित विभागाकडून झालेल्या दुर्लक्षामुळे आज दगड रस्त्यावर कोसळण्याचं पाहायला मिळालं। सुदैवाने यात मोठी हानी झाली नाही। मात्र वर्षा पर्यटनासाठी वीकेंडला आंबोली देणाऱ्या पर्यटकांच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाकडून तातडीने कार्यवाही करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे। हो तो बघी व्हिडिओ सांगितलं